जिल्ह्यातील 304 परीक्षा केंद्रांवर आज इयत्ता 5वी आणि 8वीची शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आली आहे. ही परीक्षा शांततेत पार पडली असल्याची माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाने दिली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं इयत्ता 5वीसाठी पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा तर 8वीसाठी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आज घेण्यात आली आहे. जिल्ह्यातून इयत्ता 5वीच्या पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी 25,352 तर इयत्ता 8वीच्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी 19,596 असे एकूण 44,948 विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. इयत्ता 5वीसाठी 171 पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी 133 असे 304 परीक्षा केंद्रांवर परीक्षा घेण्यात आली आहे. शासनमान्य शासकीय अनुदानित विनाअनुदानित कायम विनाअनुदानित अर्थासहित शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रथम भाषा गणित तृतीय भाषा बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर ही परीक्षा घेतली जाते. यासाठी सकाळी 11 ते 12:30 या वेळेत पेपर नंबर 1 तर पेपर 2 दुपारी 1:30 ते 3 या वेळेत घेण्यात आले. त्यानुसार विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका देण्यात आल्या. प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी स्वरूपाचे होते. मराठी उर्दू हिंदी गुजराती इंग्रजी सिंधी तेलुगू कन्नड या भाषांमध्ये ही परीक्षा घेतली गेली. परीक्षा पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी शिक्षण विभागानं भरारी पथकांची नेमणूक केली होती अशी माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागानं दिली आहे.